नमस्कार मित्रांनो, मी भीमराव लोणारे, IBM TV9 न्यूज आणि WH न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. मी तुम्हाला सांगेल की 30 मार्चला आम्ही नागपूर लोकसभेच्या संदर्भात एक सर्वे केलेला होता आणि त्या सर्वेमध्ये आम्ही दाखवलेलं होतं की नागपूर लोकसभेमध्ये भाजप आणि काँग्रेस यामध्ये काट्याची टक्कर आहे म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलेलं होतं. आम्ही सतत 6 नागपूर लोकसभेच्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये आम्ही आमच्या जे प्रतिनिधी आहेत त्यांनी सर्वे केलेला आहे. त्या विधानसभा क्षेत्राचा सर्वे आमच्याकडे आलेला आहे आणि एकूणच आज जो आहे मी तुम्हाला सांगेल की आज जो आहे प्रचाराचा जो शेवटचा दिवस आहे आणि प्रचार आता संपूर्णपणे थांबलेला आहे आणि अशातच आम्ही जो सर्वे केलेला आहे तो आता तुम्हाला सांगणार आहोत. आम्ही आमच्यासोबत WH न्यूजचे जे संपादक आहेत विजय खवसे सर, ते आमच्यासोबत आहेत. आमच्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही 6 नागपूर लोकसभा मतदारसंघाच्या 6 विधानसभा क्षेत्रामध्ये आमचा जो काय सर्वे आहे आता आम्ही तुम्हाला सांगू. सर नमस्कार. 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 काय सांगाल, एकूणच काय परिस्थिती आहे नागपूर लोकसभेची, कारण आता प्रचाराचा तोफ थांबलेला आहे, काय सर्वे आहे? निश्चितच जो जोमानं प्रचार जो चालू होता नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये तो प्रचाराची तोफ आता थंडावलेली आहे, प्रचार थांबलेला आहे. पण एकंदरीतच जो आम्ही आमच्या सर्वेनुसार 30 मार्चला जो सर्वे आम्ही केला होता त्यामध्ये जे आहे मात्र काट्याची टक्कर होती आणि कुठेतरी भारतीय जनता पार्टीचे जे गडकरी साहेब आहे त्यांची माघार होताना आपल्याला दिसत होती. पण मात्र गडकरी साहेब सुद्धा तेवढ्याच जोमाने प्रचाराला लागले होते आणि कधीतरी तर दोन्ही पक्ष जे आहे दोन्ही पक्षांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रचार केलेला आहे. त्यासोबतच बहुजन समाज पार्टीचा उमेदवार सुद्धा या रिंगणामध्ये आहेत, आपण त्या सोबतच बोलूया. पण पहिला सर्वे आम्ही हा जो दाखवलो होतो की पहिला सर्वेची जे मध्ये जे रिझल्ट आला होता त्यामध्ये गडकरी साहेब आपल्याला हातांनी दिसले होते. तो 30 मार्चचा सर्वे होता, म्हणजे 30 मार्चच्या आधी आम्ही जो केलेला सर्वे होता. 30 मार्च नंतरही आपण नाही, मग त्यानंतर मी सांगतो तुम्हाला, त्यानंतर सुद्धा आमची जी टीम आहे ती आम्ही प्रत्येक विधानसभामध्ये पाठवलेली होती की आम्ही तेव्हाही सांगितलं होतं की या सर्वेमध्ये बदलही होऊ शकते, कारण या ठिकाणी मोदी साहेबांची सभा होऊ शकते, त्यामध्ये काय बदल झाला तर आम्ही आमच्या सर्वेमध्ये आम्ही सांगणारच आहोत. पण मी आज तुम्हाला नक्कीच सांगेल की त्याच्यामध्ये काय बदल झालेला आहे, नेमका कसा बदल. नक्कीच नक्कीच तोच बदल मी सांगणार आहोत, कारण अटीतटीची ही जी लढत आहे ही लढत समजली गेली आहे, आपण बघितलंच आहे. कारण या ठिकाणी नरेंद्र मोदी यांना सभा घ्यावी लागली, युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना सभा घ्यावी लागली, तेव्हा एकंदरीतच हा जो नागपूरचा आणि गडकरी साहेबांचा संपूर्ण परिवार या प्रचारामध्ये उतरलेला होता आणि एक व्हिडिओ सुद्धा त्यांचा मुलाचा एक व्हायरल झालेला होता, म्हणूनच एक खूप मोठी रोचक आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मात्र खूप मोठा उत्साह होत होता. जशा प्रकारे अनेक डिजिटल मीडियांनी सुद्धा या ठिकाणी काट्याची टक्कर दाखवली अशी असताना सुद्धा मोठी सगळं कार्य काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये सुद्धा उत्साह होता. मी आता तुम्हाला नक्कीच मी तुम्हाला एक आमचा सर्वे सांगतो, तो सर्वे तुम्ही स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला तो दिसत आहे, म्हणजे एकदम आम्ही टक्केवारी सहित आम्ही तो काढलेला आहे. म्हणजे नागपूरचा हा दुसरा सर्वे आहे आणि म्हणजे टक्के हा दुसरा सर्वे आपण देतो, म्हणजे दुसरा म्हणजे हा फायनल सर्वे आहे, फायनल म्हणजे 19 कारण 19 एप्रिलला निवडणूक आहे, 19 एप्रिलला निवडणूक आहे, निवडणूक आणि आज प्रचार थांबलेला आहे. आता 19 एप्रिलला लोक मतदानच करणार आहे, तेव्हा आम्ही अटीतटीच्या याच्यामध्ये गडकरी साहेबांचा जो ग्राफ होता सुरुवातीच्या दौर मध्ये जो खाली थोडासा कमी होता बरोबर, तो आता मात्र गडकरी साहेब आपल्याला आमच्या सर्वेमध्ये समोर जाताना दिसत आहे. तुम्ही स्क्रीनवर सुद्धा बघू शकता भाजपाला जो आहे या ठिकाणी नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये 48% मतदान
म्हणजे वाढलेला आहे, टक्केवारी नक्कीच वाढलेला आहे. मागच्या वेळेस आपण 35 जवळपास सांगितलं होतं, यामध्ये 48 आहे आणि काँग्रेसला या ठिकाणी 43% मतदान आहे. म्हणजे काटेची टक्कर असा, म्हणजे फरक अंतर नाही, अंतर नाही आहे याच्यामध्ये. जो 4-5% फरक आहे, काटेची टक्कर आहे. बहुजन समाज पार्टीला 5-6% मत मिळू शकते आणि अदर जे लोक सगळेच या निवडणुकीच्या रिंगामध्ये आहे, 26-27 जे उमेदवार आहे ते सुद्धा आपले 2-3% मतदान घेऊ शकते. पण मात्र एकंदरीतच आमच्या दुसऱ्या सर्व्हेमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नितीन गडकरी हे बाजी मारताना या ठिकाणी आम्हाला 46% दिसत आहे. 48 म्हणजे भाजपला 48 आणि काँग्रेसला 45 48 आणि 45 पण 3% फरक आहे ना इथे. हो, जो बरोबर आहे, 5% फरक आहे. 5% फरकाने म्हणजे एकूण हा सर्वे कशा प्रकारे केला तुम्ही? नाही, नक्कीच आम्ही जो आहे हा प्रत्येक विधानसभा मध्ये आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि तिथल्या लोकांना आम्ही खास करून विचारणा केली. तुम्ही सुद्धा फिरली आहे त्या मतदारसंघामध्ये, तुम्ही सुद्धा ते सांगाल तुमच्या मतदारसंघामधून काय काय, जसं तुम्ही उत्तरमध्ये फिरले, पश्चिममध्ये फिरलेले आहे. आम्ही केलं ना उत्तर पश्चिम. मी तुम्हाला सांगितलं, आम्ही पूर्वमध्ये जेव्हा आम्ही तिथे लोकांपर्यंत पोहोचलो, पूर्वमध्ये पूर्व विधानसभा मध्ये तिथले आमदार भारतीय जनता पार्टीचे कृष्णा कोपडेजी आहे आणि त्या मतदारसंघामध्ये आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो आणि लोकांनी त्या ठिकाणी 75% कल लोकांनी जो आहे गडकरी साहेबांच्या इकडे पूर्व नागपुरातून दिलेला आहे. 75% हो, जवळपास पूर्व नागपूर. त्याचप्रमाणे मध्य नागपुरात सुद्धा आम्ही फिरलेलो आहोत. मध्य नागपुरामध्ये सुद्धा गडकरी साहेबांचाच तिथे कल आहे, कारण तिथे सुद्धा भाजपचे आमदार आहे. पण मात्र थोडा बहुत काही तो पर्सेंटेज आहे, काही लोकांची तिथे नाराजी सुद्धा तिथे दिसून आली आहे. हलबा समाज वगैरे जे आहे काही तिथला आणि तिथला काही मुस्लिम समाज सुद्धा आहे, ते सुद्धा थोडे काही बरे प्रमाणात तिथे मध्ये नागपूर म्हणजे हे सुद्धा तिथे नाराज दिसलेले आहे. आम्ही दक्षिणमध्ये सुद्धा तिथे गेलो, दक्षिणमध्ये सुद्धा म्हणजे तिथे सुद्धा अटॅकाटायची टक्कर आम्हाला तिथे दिसली. बरेचशा लोकांनी गडकरी सांगितलं तर काही बरेचशा लोकांनी आम्हाला म्हणजे विकास ठाकरेचं सुद्धा तिथे नाव घेण्यात आलं होतं. असा एकंदरीत सर्वे आम्ही तिथे केलेला आहे. त्याचप्रमाणे जे आहे ही लढत हे खूप मोठी अटीतटीची मानल्या जात आहे, पण या अटीतटीच्या लढतीमध्ये गडकरी साहेबांचा मात्र विजय या ठिकाणी आम्हाला. मी तुम्हाला सांगेल की गडकरी साहेबांचा विजय कशा प्रकारे होताना दिसत आहे, कारण मी आमच्या WH News आणि IBM TV9 जे म्हणजे आम्ही फिरलो आणि सर्वे केला त्यामध्ये पश्चिम नागपूर. अच्छा, तुम्ही पश्चिम नागपूरला फिरले आहे? उत्तर पश्चिम नागपूरला मी जो सर्वे केलेला आहे आणि उत्तर नागपूरला जो सर्वे केलेला आहे, पश्चिम नागपूरचे जे विद्यमान आमदार आहेत ते विकास ठाकरे आहेत. बिलकुल. आणि उत्तर नागपूरामध्ये जे आहेत डॉक्टर नितीन राऊत काँग्रेस. तर पश्चिम नागपुरामध्ये जो कॉल जो आहे मतदारांचा तो काँग्रेसकडे आहे आणि उत्तर नागपुरामध्येही जो कॉल जो आहे तो काँग्रेसकडे आहे. परंतु 6 विधानसभा क्षेत्र आहे. 6 विधानसभा क्षेत्रामध्ये जर काँग्रेसला फक्त हे 2 उत्तर आणि पश्चिम हे 2 मतदार संघ जर वगळले, इथे काँग्रेसला भरगच्च असं मतदान मिळताना दिसत आहे. परंतु 4 जे मतदार क्षेत्र आहे त्यामध्ये जे ज्याप्रमाणे म्हणजे काँग्रेसला मतदान व्हायला हवं त्याप्रमाणे काँग्रेसला मतदान होताना दिसत नाही, म्हणजे टक्केवारी कुठेतरी कमी होताना दिसत आहे. म्हणजे म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, आम्ही लोकांना विचारलं की एकीकडे तुम्ही म्हणता की संविधान वाचवायचं आहे, परंतु संविधान वाचवायचं आहे तर भाजपला हरवायचंही आहे. मग भाजपला हरवायचं आहे तर नितीन गडकरी ते उमेदवार आहेत नागपूरचे, तर मतदारांचा कॉल काय होता की भाजप नंतर विकास पुरुष नितीन गडकरी आहे. आम्ही जे मतदान करत आहोत ते फक्त आणि फक्त विकासाच्या नावावर आणि नितीन गडकरींच्या नावावर आम्ही मतदान करत आहोत, असं मतदारांचं मत पडलं. म्हणूनच हे जे टक्केवारी आहे पहिल्या सर्व्हेमध्ये जे आपण दाखवलं की काटेची टक्कर आहे, परंतु आता जो सर्व्हे आलेला आहे त्यामध्ये नितीन गडकरी यांचा
निश्चितच विजय होताना दिसत. नाही नाही नक्कीच, मी तुम्हाला कारण गडकरी साहेबांनी जो दावा केला होता की 5 लाख मतांनी आम्ही निवडून येणार आहोत, तो काही दावा इथे खरा होता नाही. 5 लाख मतांनी नितीन गडकरी जे आहेत ते निवडून येणार नाही. मार्जिन जे आहे म्हणजे उत्तर नागपुरातून आणि पश्चिम नागपुरातून जी अपेक्षा नितीन गडकरी यांना होती ते अपेक्षा त्यांना नाही. बरोबर, कारण इतके मतदान त्यांना कमी मिळणार आहे दोन्ही मतदार क्षेत्रातलं. म्हणूनच ही जी टक्केवारी आहे म्हणजे एक लाखामध्ये खेळ होणार, 1 ते 1.5 लाखामध्ये. मी तुम्हाला 2019 म्हणजे 1 ते 1.5 लाखामध्ये मार्जिन राहणार जास्त मतांनी ते दावा करत आहे पण ते होणार नाही. पण असं आमचा सर्वे सांगतो नाही, एकंदरीत 2019 जर आपण विचार केला तर 2019 मध्ये गडकरी साहेबांना जो आहे 6,60,221 हे मतदान मिळाले होते. त्यांच्या प्रतिस्पर्धीला नाना पटोले काँग्रेसचे उमेदवार होते तेव्हा त्यांना 4,44,212 मतदार मिळाले होते. तेव्हा जे आहे गडकरी साहेब 2,16,000 मतांनी निवडून आले होते तेव्हा 2000. तर तो विचार जर बघितला त्यांना त्या 2019 मध्ये 6 लाख, पण आता अजून कमी होणार यामध्ये. कारण यामध्ये कसं आहे नाना पटोले जे होते बिलकुल ते म्हणजे स्थानिक नव्हते बिलकुल बिलकुल, परंतु विकास ठाकरे जे आहेत विद्यमान आमदार आहेत पश्चिम नागपूरचे आणि स्थानिक आहेत त्यामुळे गडकरी साहेबांना जे आहे ते बरोबर थोडासा मतांचा म्हणजे मतदारांचा जो कौल आहे तो थोडासा कमी झालेला आहे. निश्चित आहे, पण एवढं निश्चित आमचा सर्वे एवढं सांगतो की गडकरी साहेबांची हॅट्रिक होणार आहे आणि जास्त मत आहे, जास्त मतांनी 1 लाख मतांनी गडकरी साहेब हे जवळपास असा एक अंदाज आहे आणि आमचा सर्वे पण आहे. पण नेमकं एकंदरीतच सुरुवातीपासून जे प्रचाराची जे एक स्पिरिट होतं दोन्ही पक्षाचं काँग्रेसचं आणि याचं ते त्यामध्ये कुठं काँग्रेस कुठं कमी पडली असं काही तुम्हाला वाटते का? बघा काय आहे, काँग्रेस कुठं कमी पडली त्यांच्यासोबत मित्रपक्ष आहे बिलकुल. आरपीआयचे काही मित्र बरोबर, आरपीआय आम आदमी पार्टी आहे आम्ही काही म्हणजे जे आरपीआयचे जे काही जे ग्राउंड लेवलवर आणि जे म्हणजे खरंच त्यांची इच्छा म्हणजे खरंच ते बाबासाहेबांच्या मुवमेंटसाठी जे कार्यकर्ता काम करतात त्यांना भेटले नाही. कोण? विकास ठाकरे हे भेटायला हवे होते, त्यांना विचारलं नाही. आम्ही भेटलो वाड आणि वाड आणि प्रभागांमध्ये जे काम करणारे जे म्हणजे वार्डामध्ये काम करतात रिपब्लिकन पक्षाचे त्यांना कुठे सन्मान मिळाला? म्हणजे त्यांना कुठेतरी म्हणजे सन्मानाची वागणूक काँग्रेसच्या तर्फे मिळाली नाही आणि ते कुठेतरी नाराज आहे आणि तो नाराज असल्यामुळे तो जो कॉल जो आहे तो कुठेतरी बदलताना बिलकुल तेही कारण आहे. आणि दुसरं कारण आम्ही रॅलीमध्ये सुद्धा बघितलं आहे की महाविकास आघाडी ही सव्वीस सन्मान दिला नाही ना रिपब्लिकन जे नेते आहे किंवा रिपब्लिकन जे म्हणजे जमिनीवर काम करणारे जे रिपब्लिकन कार्यकर्ते होते त्यांना ते रॅलीमध्ये घ्यायला हवं होतं, त्यांना सन्मान दिला नाही ना मिळालेले. विकास ठाकरे यांनी काँग्रेसच्या उमेदवारांनी सन्मान दिला नाही. त्याचप्रमाणे जसं आम आदमी पार्टी आहे कम्युनिस्ट पक्ष आहे या पक्षाचे मित्र पक्षांनी त्यांना दिसले नाही. म्हणजे ज्याप्रमाणे झेंडे दिसायला हवे होते त्याप्रमाणे झेंडे दिसले नाही. एकीकडे म्हणजे आम आदमी पार्टी जे आहे आम आदमी पार्टीने आता पत्रकार परिषद घेतलेली होती आणि त्यांचं म्हणजे मोबाईलद्वारे कॅम्पेनिंग सुरू आहे की आम्ही 20 लाख लोकांपर्यंत पोहोचू आमच्या मोबाईलच्या माध्यमातून. परंतु ज्याप्रमाणे मोबाईलच्या तुम्हाला फोन आला का? बिलकुल. तुम्ही तरी कॉल केला का? मतदारांना खरंच ते पोहोचले का? आम आदमी पार्टीचे ज्याप्रमाणे त्यांनी म्हटलेलं होतं प्रेस कॉन्फरन्समध्ये कुठेतरी म्हणजे कुठेतरी गडकरी साहेबांना याचा फायदा होताना दिसत आहे. म्हणजे एकूणच जे काँग्रेसनी जे मित्रपक्षांना सोबत घेऊन जे काम करायचं होतं ते केलं नाही म्हणजे कुठेतरी ते जे नाराज काँग्रेसचे जे मित्रपक्षांचे जे नाराज कार्यकर्ता आहे त्यांचा फायदा भाजपला होताना दिसत आहे गडकरी साहेबांना दिसत आहे. नक्कीच ही एक म्हणजे जे
आमच्या सुद्धा सर्व्हेमध्ये आलेलं आहे आणि ते म्हणावंच लागेल आहे की ही एक काँग्रेसला जी आहे नागपूरमध्ये एक खूप मोठी संधी मिळालेली होती. पण मात्र ज्या प्रमाणे त्यांनी कॅम्पेन करायला पाहिजे होतं त्याप्रमाणे त्यांचं कॅम्पेन झालेलं नाही आहे. जे वार्डातले कार्यकर्ता आहे, जे प्रभागातले कार्यकर्ता आहे, जे त्यांच्यासोबत काम करण्यास इच्छुक आहे अशा कार्यकर्त्यांना बोलावलं नाही. त्याच्यामुळे बरेचसे कार्यकर्ते आमच्या सोबत भेटले आणि त्यांनी सुद्धा ही एक खंत व्यक्त केली. पण नक्कीच याचाही फायदा गडकरी साहेबांना होईल आणि एकंदरीत जे गडकरी साहेबांचं जे वैयक्तिक जे नेतृत्व आहे गडकरी साहेबांचं ते लोकांना सुद्धा यावेळी सुद्धा पसंद येताना दिसलंय. म्हणजे त्यांनी म्हणजे असं म्हणजे एकूणच लोकांचं मत असं पडत आहे की वैयक्तिक दृष्टिकोनातून नितीन गडकरी हे वैयक्तिक एक खरंच मनमिळावू आहेत आणि सर्व समाजाला घेऊन चालणारे आहेत. म्हणूनच कुठेतरी हा कॉल जो आहे हा बदलताना दिसत आहे. आम्ही तुम्हाला सांगू की पहिल्या सर्व्हेमध्ये आम्ही सांगितलेलं होतं की ही काट्याची म्हणजे नागपूर लोकसभेमध्ये काँग्रेस आणि भाजप या दोघांमध्ये काट्याची टक्कर आहे आणि विकास ठाकरे हे बाजी मारू शकतात असं आम्ही सांगितलेलं होतं. परंतु ही बाजी आता पलटताना दिसत आहे आणि एकूणच जे आता प्रचाराचा तोफ थांबलेला आहे आणि 19 एप्रिलला आता मतदान होणार आहे आणि अशातच जो आता आमच्या जो सर्व्हे आलेला आहे त्यामध्ये कुठेतरी काँग्रेसला फटका बसताना दिसत आहे आणि भाजप समोर जाताना दिसत आहे, बाजी मारताना दिसत आहे. परंतु एकूणच मी तुम्हाला सांगेल 4 जूनला मतगणना आहे आणि 4 जूनलाच स्पष्ट होणार की नागपूरचा खासदार कोण. तोपर्यंत आपण बघत रहा IBM TV9 News WH News. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. हा विशेष सांगेल की आमचा जो सर्व्हे आहे तो आम्ही स्पष्टपणे तुम्हाला सांगितलेला आहे. आमच्या ज्या कॉमेंट्स बॉक्स आहेत त्यामध्ये तुमचं काय मत ते तुम्ही नोंदवू शकता. आणि कारण आता पुन्हा 2 दिवस आहे आणि चुवा बैठकी सुद्धा होणार आहे, म्हणूनच एकूणच हा जो सर्व्हे आहे यावर आम्ही मतदारांना हे नाही म्हणत की तुम्ही आमच्या सर्व्हेवर विश्वास करा. कारण सर्व्हे हा आम्ही केलेला हा सर्व्हे आहे. मतदारांनो तुम्ही 100% मतदान करा. नक्की 100% मतदान करा आणि तुमच्या मनात काय आणि त्या मतांच्या द्वारे तुम्ही नक्की आपल्या WH News आणि IBM TV माध्यमातून हा सुद्धा आपण संदेश देऊया की नक्कीच 100% मतदान करा आणि मतदान हे कोणाच्याही दबावात येऊन करू नका. कोणी जर तुम्हाला धमकी देत असेल किंवा आमिष देत असेल तर नक्कीच तुम्ही त्याच्या दबावात येऊ नका. नाही मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला वाटत असेल का तुम्हाला जर वाटत असेल का हा आपल्यावर दबाव टाकत असेल तर 112 फोन कॉल करा. तुम्ही पोलिसांना कॉन्टॅक्ट करा. तशी तुम्ही पोलिसांकडे सुद्धा तक्रार करा. पण कोणाच्याही दबावात येऊन मतदान करू नका आणि तुम्हाला योग्य वाटते तेच मतदान करा. पण निश्चित मतदान करण्यास तुम्ही विसरू नका. हा मी तुम्हाला सांगेल की आता पोलिसांनी सुद्धा एक व्हिडिओ जाहीर केलेला आहे, प्रसारित केलेला आहे आणि त्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कुठल्याही नेत्याच्या आमिषाला बळी पडू नका. जर असं आमिष जर कोणी दाखवत असेल तर थेट त्या नेत्याच्या विरोधात तुम्ही तक्रार करा, 112 कॉल करा आणि पोलिसांमध्ये तक्रार करा. कारण मतदार हा राजा आहे, लोकशाही आहे ही आणि या लोकशाहीमध्ये मतांचा तुम्ही पुरेपूर वापर करा आणि चांगलं सरकार तुम्ही या देशामध्ये निवडून आणा असं आमच्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही आमचं म्हणजे दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही मतदारांना आवाहन करतो आणि 100% तुम्ही मतदान करा असेही IBM TV 9 News आणि WH News तर्फे आम्ही आवाहन करीत आहोत. तर आपण बघत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा IBM TV 9 News आणि आमच्या दोन्ही चॅनलला तुम्ही IBM TV 9 News आणि WH News ला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्स मध्ये तुमचं मत अवश्य नोंदवा.
धन्यवाद, नमस्कार, नमस्कार, जय भीम। आणि पुन्हा मी तुम्हाला सांगेन, 100% मतदान करा आणि 100% मतदान करायला तुम्ही विसरू नका। धन्यवाद, नमस्कार, जय।